19,550 कोटींच्या वेल्लोर सेमीकंडक्टर प्रकल्पासाठी रत्नागिरीतील 1,500 युवकांना परदेशात प्रशिक्षण देऊन इथल्या प्रकल्पात रोजगाराची संधी मिळणार आहे। त्याचबरोबर धीरूभाई अंबानी यांच्या डिफेन्स क्लस्टरमधून देशाच्या संरक्षणाचा प्रदूषण विरहित प्रकल्प होणार आहे। या दोन्ही प्रकल्पातून 38,000 तरुणांना रोजगार मिळणार आहे। त्यासाठी अशा प्रकल्पांचं समर्थन केलं पाहिजे असं आवाहन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं। MIDCच्या झाडगाव ब्लॉकमधील जागेवर कुदळ मारून आणि कोनशिलेचं फीत कापून वेल्लोर सेमीकंडक्टर प्रकल्पाचं उद्योगमंत्री सामंत यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं। यानंतर श्रद्धा साफल्य हॉलमध्ये झालेल्या मुख्य कार्यक्रमास VIT सेमिकॉन स्पार्क प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक ताजपूर संपत कण्णन, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, उद्योजक दीपक गद्रे, प्रशांत पटवर्धन, प्रादेशिक अधिकारी वंदना खरमाळे, सचिन राक्षे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक प्रकाश हणबर, सरपंच फरीदा काझी, तहसीलदार राजाराम म्हात्रे, माहिती अधिकारी प्रशांत सातपुते उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।